6,000. बापरे, तुम्ही हे बघू शकता का 6,000चं पापलेट हा. सोन्याचे दात बसवायचे लागतील, नाहीतर त्या चावणार नाही. तर म्हणजे बाहेर थंडगार झालेला, पाऊस पडता आणि हे बघा गरमागरम पापलेट रेडी होता. तर म्हणजे हे बघा कसं चरचर आवाज येता राहतो, मस्त अगदी भाजतं. तंदुरी पापलेट, हे फ्रायचे पापलेट, सॅलड, भात आणि ह्या सार. हा बघा चिकन बिर्याणी खोललेली आहे, तुम्ही बघू शकता. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी जुन्नर वरसून आम्ही इलव म्हणजे पुन्हा फिरून इलव, जुन्नर, माळशेज घाट. खरंच लय मजा आली आणि जुन्नरची लोक पण एवढी भारी आहेत ना, सर्व भेटली, प्रेमळ सर्व माणसं. आणि तिकडचं वातावरण म्हणजे बापरे स्वर्ग, त्याच्याशिवाय दुसरा शब्दच नाही. भावी ज्या मजा केल्या, एवढी मजा केल्या नाही. जिया काय आवडलं तुका? नाणे घाट आवडला की माळशेज घाट? काय आवडलं? सगळ्यात म्हणजे सर्व एवढा भारी आहे ना. खरंच म्हणजे मी सांगते, जर तुमका जाऊचा असला मान्सून ट्रिप का, तर नक्की तुम्ही माळशेज घाट आणि बाकीचा नाणे घाट वगैरे असे ते सर्व स्पॉट आहेत. परत 2 अष्टविनायकापैकी मंदिर आहेत, म्हणजे डॅम पण सर्व एवढं भारी आहे ना. आणि पावसाळ्यात एवढा भारी वाटतं ना, नक्की तुम्ही एकदा जाऊन या. म्हणजे ह्या वर्षी नाही जमला तर निदान पुढच्या वर्षी तरी जावात. आणि आपल्या जवळ मुंबईपासून, आणि जुन्नरकरांनी आमच्यावर लय प्रेम दिल्याने खरंच लय मजा येईल. कधी परत जातो असा झाला. शिवनेरी आमचा राहुला, मी लवकरच जाणार शिवनेरी, बघू का? तर वेट अँड वॉच, बघूया कधी जातो होते. पण शिवनेरी आमका जाऊचा जा. तर म्हणजे आज गटारी. आमचं श्रावण तर नसता, श्रावणात आम्ही चिकन मटन खात नाही, पण मासे वगैरे आम्ही खातो. आणि 11 दिवस फक्त आम्ही मासे, मटण, मासे काहीच खात नाही गणपतीचे 11 दिवस. बाकी हा यंदा 12 दिवस आहे गणपती, म्हणजे अनंत चतुर्थीपर्यंत. तर जास्त हे बोर नाही करत. तर आज आम्ही सर्व तंदुरी केलं, कारण तंदुरीचं भांडं आणल्यापासून आम्ही प्रॉन्स तंदुरी झाला, लॉबस्टर तंदुरी, खेकडा तंदुरी. तर आता एक राहुला पापलेट तंदुरी नाही केलं, तर हे मध्ये आज पप्पा पापलेट तंदुरी करूया. पण श्रावण असल्यामुळे, गटारी असल्यामुळे पापलेटचं रेट आता लय हाय. पण काय करणार आता, खाऊचा म्हटल्यानंतर पैशाकडे बघून चालणार नाही. तर मंडळी जातो काय रेट आहेत गटारीच्या वेळी मार्केटमध्ये, ते पण तुमका सांगतो. चला लेट्स गो. गटारीची गर्दी आहे सर्व. पहिले जाऊया आपण भोईर भाऊमुळे. ओ नमस्कार. नमस्कार. पापलेटा मोठी दिसत आहे, मस्त आहे. हे कसं आहे? 4,000. 4,000. आई शपथ. सोन्याचे दात 6,000. बापरे, तुम्ही हे बघू शकता का 6,000चं पापलेट हा. सोन्याचे दात बसवायचे लागतील, नाहीतर त्या चावणार नाही. किती किलोचा आता? 2.5 किलो आहे. 2.5 किलो. ओके ओके. आणि बाकी नाही आमच्यासाठी, गरिबांसाठी काय ना काय ठेवला? हा हा. तर हे ठेवलेले आहेत पांढऱ्या पाण्याचे. आणि हे कसे देणार हे थोडे? हे लाल पाणी दिसत आहे थोडं, एकदम पांढरं नाही काय? पांढरच आहे. पांढरच आहे. ओके. किती होणार याचे? हे 2500ला एक आहे. 2501 म्हणजे 4,000 रुपये जोडी. 4,000 रुपये जोडी. बापरे, हे मागूच लागत यार. हे एवढं महागायचं नाही परवडणार. कमी करा काहीतरी याचा. किती? 3.5. 3 करून टाका ना. 1.5 बरोबर बोल. 4,000 विकले. हे 6,000चा बापरे लय मोठाच आहे. 3,000 करून टाका आमच्याकडे गरिबांसाठी. देतो झाला देतो. हा हा चालेल, थँक्यू. या माझी आहे ना. एकच कापायचं, एकच कापायचा, ते नाही कापायचं. तर म्हणजे मार्केट वगैरे महाग हा तसा भरपूर. बरोबर. हा हा. बघा मस्त सगळे पांढरे तुकडे हा, तुम्ही बघू शकता. एकदम फ्रेश असतं आहे. 4 पैसे जास्त जातात
पण 4 पैसे नाही, जरा जास्तच जातात पैसे, पण फ्रेश ह्या दिवसात पण पापलेट आणि ता पण फ्रेश. ते भेटेल आपल्याकडे. हा यांच्याकडे कधीही मिळतात भोईर भाऊ. हे बघा तुम्ही बघू शकता अंकामध्ये फायनली जिया ना पापलेट घेतल्या ना. हे बघा 2, एक अक्का हा आणि एक कापून घेतलेला. तर चला आपण जाऊया आता. तर मंडळी हय कोळसो मिळता, त्यामुळे आम्ही हय इलो कोळसो घेऊ का. हे बघा यांच्याकडे आहे कोळसो मिळता. तर चला आपण कोळसो घेऊया. तर मंडळी फायनली कोळसो घेतलंय मी. हे बघा 3 किलो कोळसो घेतलं, 1 आणि 2 नाही, डायरेक्ट 3 किलो. तर आता हे लावतंय आणि जातंय आता. हे येता तर मंडळी जिया शूटिंग करता आमची. तुम्ही बघा माझ्या डोक्यावर मोबाईल ठेवलाय ना, काय करता देवगाने शूटिंग. काळो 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 काळो. तर मंडळी चला पापलेट घेऊन तर मग येईल. तर चला मंडळी मी पापलेट घेऊन येईल. जाऊया आता तंदुरी करू. फोन करता माका, फोन करते काय. धर मासे घे. तर मंडळी हे बघा मी कोळसे टाकतात, भरपूर आणल्यात ते कोळसे आणले. तर मंडळी पापलेट घेऊन मी येईल. 2 पापलेट आहे. हे बघा ह्याचा तंदुरी बनवचा. हो तर हवात ना भांड्यात आपल्या, माका जरा टेन्शन येईल. हे पण पापलेट, हो पापलेट सेमच आहे. त्या सारासाठी आणि फ्रायसाठी आपल्या एवढा पण फ्रेश भेटत नाही काय काय लोकांका. आमचा भावी नाही आहे बाबा, स्कूल का गेल्या. हा तेच बांधून जिया का नाही भेटणार तंदुरी, कारण जिया जाणार ना. ते का सार आणि भात दे, ते का पण बस झाला सार आणि भात. तर म्हणजे आग पेटवतात मोठा काम आहे, आणि फायनली आग पेटलेली आहे. मी तो परत पापलेट चीर मारून घेऊन येते. चला लेट्स गो. तर म्हणजे हे मी साफ करू केलंय. हे बघा पापलेट, आणि हे साफ करून घेणार मी. आणि यांच्याकडे पण पापलेट स्वस्त. हे बघा 1000 रुपया का एक मोठा पापलेट. तुम्ही ऑर्डर दिलास तर ही आमची पाटलीनबाई घेऊन येत. तुमचं आडनाव काय. चौधरी. चौधरी मॅडम आमच्या घेऊन येतील. तुम्ही ऑर्डर देऊ शकता सर. बाकी पण हाच रावस बिवस मासे आहात. हे बघा एकदम फ्रेश काढला सगळा झाला. हां ओके एकदम प्युअर माल आहे तो. आता फक्त आडवे पट्टे मारून दे. मस्त अगदी वळंब्यात हे करून देता अगदी मापात. मस्त अगदी कापून दिलं, एक नंबर. टीव्ही खाता आहे सर, साला काढो. आणि मी मासे धुलं आहे. हे बघा फ्राय का थोडे सर, आणि आमटी कायचं कढी ग. आता मासे टाकून घेऊया. जी आहे टाक, सगळे टाक. तो पण टाक, डोका रावला. हा डोका टाक. तुका आवडत नाही ना डोका जिया. काय आवडतं मग. मांस नसतं ते काय शेपटी आवडतं, काय शेपटी मांस लय असता. आता हलवणार कोण हलवणार. मी हलवते दाम, तू पाडायशील. दर गडगड. तर म्हणजे मी आता पापलेट घेऊन येईल साफ करून. आणि आता दीपाली सार रेडी झाला, कारण वाजले तर हे सार रेडी झाला. ह्या बघा. आणि आता हाय दीपाली फ्राय करून घेणार, कारण जिया का जाऊचा स्कूल का. आता वाजले किती आहेत घड्याळ ह्या बंद. आता वाजले थांब मी सांगते तुमका किती वाजले ते. 12:30. आणि जियाची गाडी किती वाजता येतात. 12:45. 15 मिनिट. 12:50 ना. मग तरी पण 20 मिनिटाच रवली. देवा माय पोरा का जाऊ दे ते काय एकदाच. तर आता हा एक दीपाली फ्राय करून घेता. एकच आहे तुकडो जिया का.
हा जियाचा काही एक फ्राय करून दे, जियाचा भागव. त्याच्यानंतर मॅरिनेशन करता पापलेट मोठावाला. आणि ता झाला ह्या बघ आहे ता डाएटवर आहे. दे माका एक दे तुकडो आपसाक दे. तर चला आता या झाला, ह्या पण आहे मस्तपैकी झाला. मी मिनी गटारी आहे, मोठी गटारी नाही आमची. मी सांगितलं चिकन करूया म्हणून बिर्याणी, पण ते वेळ नाही ना, मग जिया जाऊचा असता गडबड. हा रविवारचा करू शकतो, हे बुधवार शुक्रवार नाही जमत कारण यांच्या स्कूलचा प्रॉब्लेम आणि असतो. चिकन तंदुरी, हा चिकन तंदुरी आणि ही बिर्याणी म्हणत होती. चिकन बिर्याणी आणि चिकन तंदुरी ती करू आपण नेक्स्ट नंतर. आता गणपती नंतरच करू चला आता. चिकन खाऊ नये ना. हा मासे काय आपण खातो, हा, मासे खातो. पण ते तंदुरी बिंदुरू काय वेळ लागत म्हणून हे झालं. नाही चिकन पण करूचा होता आणि हे पण दोन्ही सर्व करूचा, पण ते एका वेळ होत नाही. आणि दीपाली चिकन खायत नाही, त्यामुळे म्हणलं जाऊ देत, हेच करू आपण नंतर करू. आणि दही बघा दीपाली घरी लावता, त्यामुळे एकदम मस्त असतं दही. चक्का होता, तर पाणी आम्ही काढतो ना, पाणी निघून जातं आणि ह्या असा घट्ट राहता बघा मस्त दही. आणि ह्या खाऊक पण एवढा टेस्टी लागतं ना दही, बापरे. आता दीपाली लाव दही लागल्यापासून जमव का. अरे आम्ही बाहेरसून आणतच नाही दही बाबा, बेकार लागतं त्या बाहेरचं दही. जियाची आमच्या मिनी गटारी चालू आहे. चिकन नाही ना, फक्त मासे. पण ह्याचा तुकडा बघ एवढे ते. भोईर भाऊ ते शेपटी मोठी ठेवतात. कशा त्यांना माहित आहे जिया खाता शेपटी, होय ना. जिया त्यांना मी सांगलंय जिया शेपटी खाता, तेव्हापासून ते शेपटी मोठी ठेवतात. बघ ना केवढी ठेवलेली हा ते. त्यांच्याने कापून आणल्याने नाही आहेत ते बाजूचे. नाही त्यांच्या सोलीन बरोबर नाही कापत. ह्यांका आवडतं ते नक्षीकाम करू माका आवडतात. आवडतं म्हणजे मी व्यवस्थित करते ना. ते कसं सुरीचं कसं तरी करतात, पण हे आमच्या ते पण बरोबरच करते. मापात कापू घालणे. मी मापात करते ना. हे बघ आता हे ना असे त्यांना नक्षी समजणार नाही, असा करूचा असतं. हा बघ वी शेप कट मारूचा असतं. काय ते दाढी कट मारूचा आहे. हे बघ बघ आता कसा दिसत. हा लागत नाही ती काहीचे का धार नाही. धार कशाला जीव करतो मासे आणले. त्यांना मासे हवे ना, मास्के हवे. बघ ना कट कसे मारले ते, फ्रेंच कट मारले. आम्ही घेतला दही, काश्मीरी लाल मीठ, तंदुरी मसाला आणि लिंबू लावून वरसून. हा जाऊ. तर दीपालीने सर्व ग्रेव्ही मिक्स करून घेतल्या ना. हे बघा मस्त अगदी घरघरीत करून घेतल्या ना. हे फाशे. आता हा लिंबू पिळून घेता दीपाली मस्त अगदी. बस बस बस. दोन्ही साईडने दीपालीने हे करून टाकलंय ना, लिंबू लावल्या ना. सळसळत आलंय पापलेट. या हा असता मजबूत पापलेट. ते पूर्ण मॅरिनेशन करून घेता, मीठ मसाला लावता मस्तपैकी अगदी घरघरीत. आतमध्ये भर. पूर्ण आतमध्ये गेलो ना मस्त लागतं मग. आणि आता निखारे पण मस्त अगदी सरसरीत भाजले आहेत ते. रवात काय बघा, बाकी काही नाही. आमचा ग्रिल छोटा पडत नाही तर. दीपाली पापलेट घेऊन येला हा बघा. आणि हे बघा निखारे अर्धो एक तास झालो मी पेटवून ठेवलं होतं. अर्धो पाऊण तास झालो. मस्त अगदी निखारे पेटले आहेत. हे बघा काय वाफ येतात गरमागरम. म्हणजे बाहेर थंडगार झालेला पाऊस पडता आणि हे बघा गरमागरम पापलेट रेडी होता. मस्त अगदी प्रश्नच नाही. आणि जिया आता आमचा खाली गेला, स्कूलची बस आहे जियाची. म्हणजे आम्ही हाय पलटी मारलो तर काय झाला बघा, स्किन जळली याची. आम्ही बटर नाही लावलं होते का, बटर लाव का होतो आम्ही असाच ठेवलं. आणि निखारे पण लय पेटले आहेत ना ते, हे बघा. आणि एकदम जवळ आहेत, वरती हवे त्यामुळे. आणि याची स्किन पातळ असता. तर म्हणजे पूर्ण पापलेटची वाट लागल्या लय मोठ्या. चांगला भाजलं. अरे बाबा मस्त दिसला असता आणि मस्त अगदी शूटिंग का दिसला असता, झाला असता. ह्या आता लागात चांगला, कारण वास मस्त येतात, स्मेल एकदम भारीच येतात. पण लोकांचा दिसतात मंडळी. तुम्ही अजिबात हे वाटून घेऊ नका की चांगला नाही झाला किंवा काय नाही झाला. मस्त अगदी हाय स्मेल येतात. आजूबाजूची लोक आमच्याकडे येतील
फायनली हा पापलेट बाहेर काढलाय. बाकीचा त्याचे अवशेष आहे रवले ते बघा, चांबडी आहे रवली आहे. आणि बाकीचा मी हे काढलंय हे बघ धूर येता मस्त अगदी आजपर्यंत भाजला. दिसूक चांगला नाही दिसत पण स्मेल एवढं भारी येतं ना, अगदी कधी खाते असं झालेलं आहे. तर आता आहे दीपाले तर रवलेले तुकडे भाजून घेता मग येत ताटाचा भाज तंदुरीचा काय खरा तर तिघांका 3 पापलेट दीपाली नाही ठेवल्या ना. हे बघा 3 पापलेट नाही सॉरी 3 तुकडे 3 फुटा असते. तर मंडळी हे बघा कसं चरचर आवाज येता तो मस्त अगदी भाजतात. हे बघा दीपाली म्हणतात अख्खा पापलेट मी नको नको भाजला आता नाही का रे बाबा, आता मस्त भाजला नको डबल. दीपालीने सर्व बाहेर घेऊन येला आणि हे बघा काय केल्यानंतर पापलेट ह्या झाला होता. आता वाटता काय करापलेला पापलेट करापलेला वाटता पण ते चांबडे इलेले वाटत नाही. एकदम ते का मेकअप करून म्हणजे माहिती आहे ना काय काय ह्याच्यात फोडिओ असतात किंवा खड्डे असतात चेहऱ्यावर, मग ते मेकअप करतात आणि घालवतात. तसा दीपालीने काय नक्षी काम केलं ना. बघा ना किती सजावट केल्या ना. तंदुरी पापलेट हे फ्रायचे पापलेट, सॅलड, भात आणि ह्या सार. हा बघा सार. तर चला मंडळी येवा जेव. आमची गटारी आपली बिना चिकन शिवाय आम्ही गटारी करतो. येवा जेव केव्हा. तर दीपाला जेवण वाढता माका सार पहिला वाढता मस्त अगदी घट्ट बनवलं आणि पोटा वैलो एक वाढता माका. तोडू नको तो नाही तोडत नाही. आणि चपात्या लोक विचारत असतात तुम्ही चपात्या नाही खायत काय. चपाती आम्ही रोज सकाळी बनवतो. सकाळी बनवतो ना आणि नंतर बनवत नाही. आणि ते का बटर लावलेलं असतं. बटर नाही सॉरी तूप त्यामुळे आम्ही ते खायत नाही किंवा दुपारी दीपाली बनवत नाही. एकदा खातो ना बस झाला असं ते वाटतं. दुपारी भात संध्याकाळी भाकरी. संध्याकाळी चपाती दुपारी भात संध्याकाळी भाकरी. हा ज्वारीचे भाकरी असा आमचा कॉम्बिनेशन आहे. मिनी गटारी मी एका नाव दिलंय मिनी गटारी. फुल गटारी नाही झालं. सर्व नाही ना चिकन बिकन नाही सर्व काय नाही त्यामुळे मिनी गटारी. बिर्याणी बनवूया संध्याकाळी चिकन बिर्याणी. हा मस्त पैकी अगदी. तर म्हणजे हे फायनल जेवण येईल. ह्या बघा ह्या पापलेट ह्या तिघांका खावचा आमका नाही जियाक जरा ठेवसा. बाकी एक आम्ही साईड खाऊ आणि एक साईड जियाक ठेवू आम्ही. तो मस्त अगदी चरचरीत भाजला एकदम भारी वाटतं. हे पण मस्त भाजला. तर आता मी सुरुवात करतोय. जेव्हा म्हणजे जेव घेऊ. आणि भावीला ना तर आंघोळ करता ते का मॅडमने सांगितलं की सकाळ संध्याकाळ 2 टाइम आंघोळ सकाळ संध्याकाळ ना बाहेरसून गेल्यानंतर तर स्कूल मसून गेल्यानंतर आंघोळ करता. आणि सकाळी आंघोळ करून झाला. आता टीचरांनी सांगितलं 2 टाइम आंघोळ करू. आणि काय सांगितलं टीचरने सकाळी पाणी प्यायचा मग उठल्यानंतर पाणी पिता आणि रोज उशीचा कवर धुवा टाकायचा. रोजच्या रोज मग सकाळी उठला का उशीचा कवर धुवा कवर काढून म्हणतो असं काय करताय असं काय म्हणजे आम्ही सांगतो काय नाही. मास्तरांनी सांगितल्याने काय ऐक मॅडमने सांगितल्यानंतर ऐकणार. मॅडम म्हणजे टीचर आहे. आम्ही मॅडम म्हणतो त्यांना. म्हणजे चला दुसरा गेला मजबूत शेपटे त्या फायद्यात गेला. गरमागरम आमटी थंड परत एवढी मोठी शेपडी अगदी मस्त वगैरे रेमटावून गेला. आता त्या फायद्यात गेला. आमका हे वाजले 2 तंदुरीच्या नादात आणि त्या झाला पण कोळसा नाही कोळसो सॉरी जरा मी शब्द वापस घेतो. आणि चला मंडळी जेवूया आता. तर ह्यांच्याने सुरुवात केल्या नाही सर. सार दीपाली बनवताना बापरे सारा बरोबरच 4-5 आणि असं घट्ट असतं त्याच्यामुळे टेस्ट. जास्त पातळ केला का त्याला चव नाही लागत. आणि हे बघ एकदम हेल्दी. तेल नाही काय नाही. स्किन पण नाही वरची आणि प्रॉपर शिजला. आपल्याला लवकर शिजतं. एकदम प्रॉपर अगदी स्मूथ बोलतात ना मसालो जास्त ना मीठ जास्त तेलात ना. हेल्दी ऑप्शन आहे तंदुरीचा. मोठा असल्यामुळे मांस पण लय आले.
आणि सारातला पण ना मस्त लागतं हे बघ. मला सारातलं लय आवडतं मग. फ्रायचे टेस्टी लागतात पण हेल्दी सारातले. फ्रायचे लय टेस्टी लागतात. बापरे. हवी झाला आंघोळ करून जेव आता. बघ मासे पापलेट वाट बघता तुझा. तर मंडळी आम्ही जेवण खाऊन आराम केलं आणि आता जिया पण इलेला, नाश्ता पाणी झालेला आणि आता दीपाली बनवता आहे चिकन बिर्याणी. तर आज खरंच गटारी आहे, ती पूर्ण गटारी होऊकच हवी त्याच्यासाठी आता दीपालीने चिकन मागवलं ना आणि चिकन बिर्याणी बनवता खास. त्यामुळे व्हिडिओचं एंड काही केलं नाही आणि आता चिकन बिर्याणी बनवता तो आपण बघूया. आणि मंडळी येवा गटारी का मंडळी जिया हाय आवश्यक मदत करता आणि हाय तुम्ही बघू शकता मिरचे भरभरून टाकता दीपाली. दोनच आणि हाय चिकन आहे बघा अर्धा किलो बोनलेस. ह्या पण आमका लय होत कारण दीपाली तर आमचं काय खायच नाही. फक्त जिया भावी आणि मी आम्ही तिघेजण खातो. दीपाली काय कवटाची पोळी खाय. काय हा हा सकाळचे मासे सकाळचा पण उरलेला आहे बघा. तंदुरी ठेवलो बाबा तू नाही तर येऊन की चाट करशील आमच्या बरोबर म्हणून आम्ही ठेवलो तंदुरी. तो झाकून ठेवलं हे परात टाकून झाकून ठेवलो आम्ही तिघाने अर्धी खाल्लो. ही बघा वरचा पूर्ण खाल्लं आणि बाकी जर तसं आम्ही ठेवून दिलं नाही. रात्री गरम करून ते आता गरम करून आपण सर्वजण खाऊया परत एकदा. तुका हवा तेवढा तू खा उरलेला आम्ही खाऊ बस. चिकन नाही खाणार तू मग. दही आलं लसूण पेस्ट हळद मिरची कोथिंबीर आणि काय दीपाली लिंबू मीठ पण ना मीठ टाकायचं. असं सर्व टाकणार आणि मस्तपैकी मिक्स करून अर्धा तास ठेवणार आणि बाकीची तयारी घेणार. लाल म्हणजे काश्मीरी लाल. आता एवढा सर्व दीपालीने टाकल्या ना आणि हा मीठ टाकणार तर कोथिंबीर मी टाकू. कोथिंबीर टाक. कोथिंबीर टाक. मिरची नको टाकू. मीठ वा मस्त एवढा सर्व लावल्यानंतर बिर्याणी चांगलीच होणार ना. आणि चिकन मोठे ठेवले ना पीस शिजणार नाही मग बाकी काय नाही. आणि पहिलं बॉईल करून टाकायला पाहिजे. आपण चिकन टिक्का आहे का करायला पाहिजे बिर्याणी. हे करू खावा होता दीपाली चिकन तंदुरी चिकन टिक्का मसाला हे असेच ठेवायचे. हे आता लावलेले आहेत ना हे असं ठेवायचं अर्धा तास आणि नंतर मग परत ते आग घालू का अर्धा तास जाईल. कांदा शिजलो कांदा शिजलो आता त्याच्यात सर्व मॅरिनेशन केलेलं आता टाकून देणार आहे. तर मंडळी आता हे सर्व दीपाली मिक्स करून ठेवता. आता हे काय बंद करून ठेवणार ना ते का पाणी सुटणार मग. हा मंडळी एक सांगूचा राहुला आम्ही हाय जेव्हा राहू गेलो होतो ह्या रूम मध्ये तेव्हा ना माका 1-2 जुरळी भेटली होती. तर मी ती जुरळी नजरअंदाज केल्या म्हणजे लक्ष दिलंय ना आणि ते बघता बघता भरपूर आता हे 2 महिन्यात ना भरपूर झाली जुरळी. आणि मग मी पेस्ट कंट्रोल का फोन केलाय वाल्यांका तर ते काय बोलतात की सर्व एवढी जुरळी झाली आहे तर सर्व सामान बाहेर काढूचा लागात. त्याच्यानंतर 1 दिवस घर बंद ठेवचा लागात आणि नंतर साफसफाई करून सर्व सामान भरूचा लागात. तर मी पण टेन्शनमध्ये येईल आता सर्व सामान त्या खालीवर करूचा लागात म्हणून. नंतर मी एक दुसरं पेस्ट कंट्रोल का फोन केलं तर त्यांच्याने मला हर्बलचा सांगितलं नाही. हर्बलचा तर मी करते त्याच्यामुळे ताजा काय विष घालतो जुरळ्यांका त्याचा काय आपल्याला त्रास होत नाही आणि पूर्ण सुरक्षित आहे आणि सर्व जुरळी त्यांनी मरतात. तर त्यासाठी मी तो हर्बलचा मी यूज केलाय. म्हणजे हर्बलवाल्या का बोलवलं म्हणलं ठीक आहे ह्या बरा तर सर्व सामान बिमान तर डोंबर काढण्यापेक्षा. आणि खरंच ते आणि त्या दिवशी जीवन तकटकर खरंच तकटकर नाही सुन. आणि मग त्या 2 आणि 4-5 तर नाही इकडून घे जीवन 7-8 दिवसापूर्वी तर आम्ही करून घेतलं. म्हणजे आम्ही आता जुन्नर का गेलो ना त्याच्या अगोदर आम्ही त्या करून घेतलं आणि करून घेतल्यानंतर आता आम्ही येऊन बघितलं तेव्हा सर्व जुरळी बिरळी मेलेली होती भरपूर सारी. आणि आता अजिबात जुरळी नाहीत. एवढा जबरदस्त
रस्ता काम झालेला, त्यामुळे तर मी खरंच मला भारीच आवडला आता हर्बलचा पेस्ट कंट्रोल, त्यामुळे मी हे तुमच्याशी शेअर करते. आणि नंबर हो तरी पण तुमका देते किंवा तुम्ही मागू शकता, मी तो तुमका नंबर देईन. म्हणजे तुमका जर पेस्ट कंट्रोल वगैरे करूचा असला, घर खाली करूचा नसतात, बंद ठेवचा नसला आणि हर्बलचा करूचा असत, त्यासाठी हा बेस्ट हा. तर चला आता बघूया चिकन शिजला काय आणि आपण जेवची तयारी करूया, कारण आता 8 वाजले आहे. चला तर मंडळी, आहे दीपाली आता चिकन शिजला हे बघा. आता ह्याच्यात मस्तपैकी दीपाली राईस टाकणार आणि हे पण कोथिंबीर आणि ते काय धनिया पत्ती, पुदिना धनिया नाही पुदिना. ह्याची भाजी असेल. हा मस्त. अरे वाव, काय स्मेल येतं यार. ड्राय. हे खालीच ठेव, मस्तपैकी लागला ना, करपला ना का मजा येईल. वा किती मस्त दिसतं बघ ना. त्याच्यावर भातावरती पण टाकायचं असतं ना. हा जरा टेस्ट येतं ना. आणि आता हे भात त्याच्यावर टाकणार दीपाले. हे बघ, अकळान पकळान करणार भात. मग हे ग्रेव्हीत ना ह्यो भात मुरता आणि टेस्ट आहे ना वेगळा, आणि ह्यो भात पण एकदम सॉफ्ट होता. बासमती आहे ना. थोडे मसाले टाकून ते बॉईल केले. हां त्यामुळे त्याला टेस्ट येत आहे. वाव, जे डेकोरेट करता आमचा. आणि हे आता हे ठेवून तू दम देणार ना त्यांका. भावी जी जसा दम भरतस तसा दम भरणार. बघा हा तवो ठेवलाय ना, हे बघ. हा आज नाही भरल्यान म्हणतात दम. हे बघा बारीक गॅस करून ठेवल्या ना, आणि त्याच्यावर आता तो टोप ठेवणार आणि त्याला दम देणार पॅक करून. हा अंडा ठेवलाय ना दीपाली स्वतःसाठी. बिर्याणी अंडा टाकणार, मग तो जरा ग्रेव्हीत मस्त लागत. मग हां त्याच्यातच टाकतस, पण आता नाही टाकणार. ओके ठीक आहे. वर तूप आणखीन. वा काय लाड चाललेत काय बघा. मजा. मस्त अगदी झालं, फ्रेश दिसता बघ, मस्त अगदी. तर आता पॅक करून दीपाली दम भरणार. ते पीठ असून ना. पीठ नाही लाव का? पीठ लाव का होतस, पण जाऊ दे चल. म्हणजे पीठ लावल्यानंतर वर काहीतरी ठेवू खाऊ. मंडळ आहे दीपालीन आमची चिकन हंडी खोललेली आहे. चिकन बिर्याणी खोललेली आहे, तुम्ही बघू शकता. पानं शिजली, मग अशी हिरवीगार होते अगदी पानं. आणि हे काय आहे, रायता. दीपालीन हे अजिबात कलर वगैरे घातल्या नाही, हे सर्व नॅचरल आहे. उच्च विचार. हो, हे बघ काय पुस्तक आहे टाकून ठेवलं. उच्च विचार अभ्यास यांचं. कलर टाकलेलं नाही, कारण दीपाली तुकाराम मुंडे साहेबांना घाबरता. कलर फूड कलर वगैरे आणलेलं नाही. काय आम्ही घालतच नाही, नॅचरलच खातो जा असाच. तर बघा मंडळी कसं दिसता मस्त वेगळे अगदी. हे बघ, जे आता स्वतःच घेता आपल्याला भात. भावी पण आहे बसला. बिर्याणी मस्त झाली, एक नंबर झाली. महिनाभर बिर्याणी आणि नाही चिकन किती भेटला. होता बघा, बापले. यात जर बाहेर गेलं होतं हे 200 रुपयाचं आहे एवढं चिकन आणि राईस. 4 पीस असतात बरोबर. हो. ते पार्सल आपण आणतो त्याच्यामध्ये 4 पीस असतं. मग ह्यांका पुरत नाही कोणाकच. मग ह्यांचं हे भावी का शोधतं. व्हॅसलिन बिसलिन घेऊन जाते का स्कूलमध्ये तू भावी? गेलेलो ना. अच्छा, तेव्हा ठेवलेलं आहे माळशेज घाटचं. तर मंडळी येवा चिकन खाव. हे काय बोलवणार नाही कारण झोप येत नाही का. आणि आज ह्यो व्हिडिओ तुम्ही बघता माळशेज घाटचा अजून एक हा, जो आम्ही दर्या घाट आणि नाणे घाट का गेलो होतो, तो नंतर येईल. कारण आता नंतर लोक बघणार नाही, त्यामुळे आधी हे टाकतो आम्ही. गटारी अगोदर गटारी स्पेशल.
उद्या येत ना योगा टालीचा व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर लय लोक विचारत असतात की गणपती बनव केव्हा जाणार. तर जाणार आहे मी 14 तारखेला. शुक्रवारी म्हणजे शनिवारी 14 तारखेला आणि शनिवारी पहिल्यांदा 15 ट्रॅव्हल्स ऑगस्टला जाणार. आणि मी ट्रॅव्हलचं तिकीट काढलंय. चला चला म्हणजे चला बाय करा सगळ्यांका. बाय. बाय बाय. व्हिडिओचा एंड कोण करतं? जिया. या. पप्पा का झोप येतात आज. भावी कर व्हिडिओचा एंड. चल ये तू लोक वाट बघतात. करा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आम्हाला असे चांगले क्यूट कमेंट करा.